नमस्कार सर्व मित्रांचं शेअर मार्केट मराठी या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, ITC खूप मोठा असा दिग्गज शेअर मार्केटमधील एक ग्रुप आहे. या ग्रुपचा जो शेअर्स आहेत, त्या शेअर्समध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय समाविष्ट आहेत. म्हणजेच ITC जर तुम्ही विचार केलात तर ITCमध्ये हॉटेल व्यवसाय आहे, सिगारेट मेकिंग व्यवसाय आहे, त्याचबरोबर कॉम्प्युटर सॉफ्टवेअर त्याचाही व्यवसाय आहे आणि FMCG असे 4 महत्त्वाचे प्रमुख सेक्टर त्या ITCमध्ये आहेत. तर मित्रांनो, ITCचं जे बोर्ड आहे त्या बोर्डाने सध्या डिस्कस सुरू आहे की ITCपासून जो ITC इन्फोटेक आहे हा जवळपास 25,000 करोड रुपयेचा जो बिझनेस आहे तो सेपरेट करायचा. आता ही एक खूप चांगली बातमी आहे. डिमर्जर म्हणजेच ITCपासून ITC इन्फोटेक जी सॉफ्टवेअर बिझनेस आहे तो डिमर्जर करायचा. म्हणजेच लक्षात ठेवा, ITC हा मेन ग्रुप आहे. तर ITCपासून असे सेपरेट जर आपण 4 ग्रुप पाडले तर त्यामधला जो ITC इन्फोटेक आहे हा एक भाग सेपरेट काढायचा. आता यामुळे काय होतं मित्रांनो, पूर्वी काय होतं, ITC इन्फोटेक, हॉटेल्स, FMCG, त्यानंतर सिगारेट, हे जे 4 व्यवसाय आहेत. समजा इन्फोटेक व्यवसाय फायद्यामध्ये असेल आणि हा लॉसमध्ये असेल तर लोकांना काय वाटायचं की ITC पूर्ण कंपनीच लॉसमध्ये आहे. तुम्ही जर ITC कंपनी व्यवस्थित पाहिलात तर मित्रांनो, एका सॉफ्ट किंवा कंटिन्यू एका सपाट लेवलमध्ये कंपनी चालते, खूप जास्त वेगानं पळत नाही. तर याचा मुख्य अर्थ काय होतो की समजा एक कंपनी लॉसमध्ये असेल, त्यामधला एक घटक, तर दुसऱ्या कंपनीवरही त्याचा परिणाम होत होता. असं होऊ नये. ह्या चारीपैकी प्रत्येक घटक जर आपण सेपरेट केला तर समजा एखादी कंपनी लॉसमध्ये गेली तरी चालेल, बाकीच्या 3 कंपन्या तर प्रॉफिटमध्ये असतील. हाच विचार करून ITC बोर्डानं डिमर्जरचं जे धोरण आहे ते धोरण राबवलेलं आहे. तर मित्रांनो, ITC या कंपनीला जवळपास 100 वर्ष होऊन त्यावर 110 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मित्रांनो, खूप जुनी अशी ही कंपनी आहे. तर ITC कंपनीनं हा जो धोरण ठरवलेला आहे ते धोरण खरंच अतिशय चांगलं असं धोरण आहे. तर ITC इन्फोटेक ही कंपनी काय करणार आहे, तर ही कंपनी बघा, जे सॉफ्टवेअर आहे, टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर, त्याचं सोल्युशन तयार करण्याचं काम ही कंपनी करते. फायनान्शियल सर्व्हिस असू द्या, त्यानंतर हेल्थ केअर, मॅन्युफॅक्चरिंग असू द्या, कंझ्युमर गुड्स असू द्या, ट्रॅव्हल्स किंवा हॉस्पिटॅलिटी असू द्या, या सर्वांमध्ये सर्वांना सॉफ्टवेअर पुरवण्याचं काम ITC इन्फोटेक ही कंपनी करणार आहे. त्यामुळं ITC जर तुम्ही टोटल व्हॅल्यू जवळपास 45,000 करोड इतकी मोठी असली तरी इन्फोटेक ही कंपनी सेपरेट काढल्यानंतर ITCला फायदा हा 100% होणार आहे. म्हणून ITCने हे नवीन धोरण राबवण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, बातमी तर खूप चांगली बातमी आहे. डिमर्जर करणे म्हणजेच एका कंपनीचे वेगवेगळे भाग पाडणे, मर्ज करणे म्हणजेच एखाद्या कंपनीमध्ये ॲड होणे. मग आता ही ITCनं आपल्यामधून एक थोडासा तुकडा बाजूला काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळं ITCचा जो ITC इन्फोटेक आहे, या जे ITC शेअर होल्डर आहेत त्यासाठी, तर ज्यांना ITC इन्फोटेक शेअर्स हवे आहेत त्यांच्यासाठी हे शेअर्स फ्रीसुद्धा मिळू शकतात. त्यामुळं खूप महत्त्वाची ही अशी बातमी ITCनं सध्या जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर या ITCचा जो शेअर्स आहे या शेअर्समध्ये वाढसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तुम्ही पहा चार्ट. मित्रांनो, ITC या कंपनीमध्ये मागील 1-2 दिवसामध्ये 5% जवळपास 5%ची वाढ झालेली आहे. जवळपास 225 ते 27 रुपयेपासून शेअर्स 238 रुपयेपर्यंत गेलेला होता. तर मित्रांनो, या शेअर्सनं मागील 6 महिन्यामध्ये कंपनी स्लो चालते. तो इथं तुमच्या परीक्षा आहे. एक परीक्षा कशी आहे की तुम्ही किती दिवस हा स्टॉक्स तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. 6 महिन्यामध्ये या कंपनीनं 13.68% इतकं रिटर्न्स दिलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही कंपनी डिव्हिडंड खूप चांगलं देते. तर डिव्हिडंड खूप चांगलं देते मित्रांनो. फक्त डिव्हिडंडवर तुम्ही एखादी गाडी, बंगला घेऊ शकता. तर मागील 1 वर्षामध्ये बघा किती सपाट किंवा किती फ्लॅट असं रिटर्न्स आहे, 11.13%, म्हणजेच 23 रुपये इतकं रिटर्न्स या कंपनीनं दिलेलं आहे. तर मागील 5 वर्षामध्ये या कंपनीनं 3.87%, एकदम स्लो कंपनी चालत आहे. तर मॅक्झिमम चार्ट पॅटर्न जर तुम्ही या कंपनीचा पाहिलात तर तो मात्र खूप चांगला आहे. जवळपास 2000 सालापासून ही कंपनी कंटिन्युअस स्ट्रॉंगपणे होती. त्यानंतर थोडंसं कोरोनाच्या कालावधीमध्ये खाली आली, आता वर चढण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही जी डिमर्जरची बातमी आहे
यामुळं ITCच्या शेअर्समध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेअर्स घ्यायचं न घ्यायचं तुम्ही ठरवा, परंतु कंपनी मात्र फंडामेंटली खूप स्ट्रॉंग अशी कंपनी आहे. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.